नमस्कार, पुरंदर न्यूज चॅनल तर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन गए विजयी. अनेक वक्त्यांनी प्रचार सभा असा उल्लेख केला, पण मित्रांनो ही जर सभा पाहिली तर निश्चितपणाने येत्या 19 तारखेला आज झालेली जी सभा आहे ती सभा विजयी सभेची रंगीत तालीम आहे असं नक्की 19 तारखेला आहे विरोधक म्हणतील. आजच्या या विजयी सभेच्या निमित्तानं तिथं उपस्थित केंद्र प्रमुख संघटनेचे जिल्हाध्यक्ष, तुमचे मामा आणि आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय राजेंद्रजी जगताप, संघटनेचे सन्माननीय नेते आणि शिवसेनेचे उपतालुका प्रमुख राजेजी काळभोर, हवेली तालुका संघाचे अध्यक्ष रमेशदादा पूजे, बारामती तालुका संघाचे अध्यक्ष अशोकजी माळशेकर, एकल संघटनेचे राजाभाऊ गरुड, त्याचबरोबर स्वाभिमानीच्या नावानं आज ज्या ठिकाणी आपण ह्या विजय उत्सव साजरा करणार आहे ते आपले स्वाभिमानीचे शिरेदार तानाजीराव फडतरे, त्याचबरोबर इथं उपस्थित
बाळासाहेब कोलते, सुरेशजी मोरे, नाजीरकर साहेब, गायकवाड साहेब, आधुरे साहेब, आधुरे साहेबांचा तुम्ही व्यायाम पाहिला असेल, मेहमान साहेब, सर्व तिथे उपस्थित जे सन्माननीय केंद्र प्रमुख आहे, त्याचबरोबर त्यांनी पाठिंबा त्या दोन वर्षांमध्ये पर्यंत काम करून ती संघटना जीवन ठेवण्यासाठी प्रयत्न केला, त्या आपल्या संघाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय गणेशजी लवांडे, विजय वाघमारे, बोरावके सर, त्याचबरोबर आपल्या राज्य संघाचे काम करणारे नितीनजी मेहमाने, आता जे इथं बरेचसे पदाधिकारी संचालक मंडळाच्या उमेदवार म्हणून उभे राहिले होते, त्यांचं नाव घेत नाही, पण विशेषतः प्रवीणजी किरवे आपल्या शिक्षण मंडळाचे विश्वस्त, प्रतिष्ठाताई बर्दे, स्नेहताई गद्रे, त्याचबरोबर सन्माननीय पापोजाई उपस्थित सर्वांची नाव आता वेळा या ठिकाणी मी घेत नाही, राजाभाऊ कुंजरा आणि सर्व संबंधित उमेदवार, आमचे माजी चेअरमन संजयभाऊ लवांडे, भगतदादा निगडे, सर्व उपस्थित मित्रांनो, मित्रांनो येणारी 19 तारखेची ही जी आपली सभा आहे, मगाशी नितीनने सांगितलं, खरोखर मित्रांनो या सभा संपूर्ण राज्यात या सभेकडे लक्ष लागलेलं आहे, आपण पाहिलं असेल कोरोना काळानंतरच्या दोन वर्षामध्ये ज्यावेळेला या निवडणुका सुरू झाल्या, पश्चिम महाराष्ट्रामधली ही सासवडमधली ही जी निवडणूक आहे ही निवडणूक सगळ्यात पहिली निवडणूक आहे, आणि म्हणून मित्रांनो या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचं नव्हे त्या राज्याचं मित्रांनो लक्ष लागलेलं आहे, आपल्या सगळ्यांच्या मेहनतीनं या निवडणुकीचा उद्याचा अजून निकाल आहे, हा निकाल मित्रांनो आज स्पष्ट झालेला आहे, पण याच्या पलीकडे जाऊन मला खरंच तुम्हाला या ठिकाणी जरी वेळ झालेला असला तर तुम्हाला काही मुद्द्यांकडे लक्ष तुम्हाला वेधावं लागेल, मित्रांनो उद्याची ही निवडणूक 19 तारखेला संपणार आहे, आपण तर जिंकणारच आहोत, पण याच्या पुढे जाऊन मित्रांनो आपल्याला शिक्षक म्हणून जगत असताना आपल्या समोर अनेक आव्हानं मित्रांनो उभी राहिलेली आहेत, आपण जर पाहिलेलं असेल पुण्याच्या निवडणूक सोसायटीच्या निवडणुकीनंतर शिक्षकांची अस्मिता आज आपण पाहिलं असेल तर कुठेतरी प्रशासनाकडून आज आपली अस्मिता हरण करण्याचा प्रयत्न होतोय, शासनाने लिंक दिली, लाईट बिल भरतो म्हणून सांगितलं, दुसरीकडे शिवसाहेबांनी काय सांगितलं की आम्ही लाईट बिल ग्रामपंचायतीला भरायला सांगतो, तिसरीकडे शिक्षण समितीमध्ये ठराव होतो की तुम्ही जर लाईट बिल भरले नाही तर तुमच्यावरती फौजदारी दाखल केली जाईल, मित्रांनो आता सगळे सन्माननीय केंद्र सांगतील त्या 4-8 दिवसांमध्ये पाटीलाचे 20 वर्षाची तुम्हाला सर्व शिक्षण अभियानाची माहिती मागवली जाणार आहे, इथं नितीन आहे डायरच्या माध्यमातून त्या लिंक भरून आणि प्रशिक्षणाच्या नावाने शिक्षण आपला बेजार झालेला आहे, आणि ह्या सगळ्या मंडळीमध्ये अनेक प्रश्न आवाजून राहिलेले आहेत, उद्या बघता बघता 2-3 महिने जातील त्या बदली धोरणामध्ये मित्रांनो शिक्षकांच्या मनामध्ये पुन्हा एकदा जास्ती निर्माण झालेली, आज प्रत्येक तालुक्यातली 50-100 लोक आज विस्थापित आणि रॅन्डमच्या नावाने आज पतळ्यामध्ये मित्रांनो काम करताय, बदली होईल का नाही तरी 8-9 आज आपण पाहिलं असेल आज आपल्याला थोडासा उशीर झाला तर आपण अस्वस्थ झालेलो आहोत, पण रोज तुमच्या वेल्याच्या त्या टोकावरून किंवा त्या बोर मध्ये त्या राजाच्या पायथ्यावरून घरी येत असताना शिक्षकांमध्ये प्रचंड मनस्ताप आहे, आणि त्यांच्या कारणे ऐकून इथून जे उद्या बदली होऊन जाणार आहे पुढच्या भाज्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये प्रचंड घबराट आहे, या जिल्ह्यामध्ये अजून सुद्धा अनेक गुंतागुंतीचे विषय मित्रांनो निर्माण झालेले आहे, अनेक शेवट निवडणुकीच्या जवळ आलेल्या शिक्षकांना एमएससीआरटीच्या नावाने 5-5-10 लाख रुपये त्या ठिकाणी आज कापून ठेवलेले आहे, मित्रांनो प्रश्न इतके आवाजून एक प्रश्न संपला की दुसरा प्रश्न मित्रांनो पुढे येऊन उभा राहतोय, आणि म्हणून या सगळ्याला मित्रांनो जर पर्याय असेल तर या संस्थेच्या पलीकडे जाऊन आपण संघटनेची बांधिलकी स्वीकारली पाहिजे, आणि या मित्रांनो उत्तर एकच आहे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, तुम्ही म्हणाल कसं मित्रांनो तुम्हाला फार काय नाही फक्त शांतपणाने आपलं जिल्हा संघाचं जे कॅलेंडर दिलेलं आहे, मी महाराष्ट्राचं काम सांगत नाही, मी पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचं काम सांगतोय, थोडस शांतपणाने घरामध्ये कॅलेंडरची मागची बाजू बघा, 850 तुमचे ते विषय आहेत, त्या विषयावरती शिक्षक संघानं पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघानं संघर्ष केलेला आहे, आधी एमएससीआरटीचा तुमचा विषय असेल 1 रुपया नाही घेत असतं किती घेतलेले आहे, आज तुमचा बेरोजगारीचा विषय असेल महाराष्ट्रामध्ये फक्त पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाला असतं किती, अजून कोणतरी कोर्टाच्या वेबसाईटवर जा, आपण प्रशासनाला बळी पडतो
पुढे मानायला पाहिजे नाहीच काम केलं आपल्या अधिकाराच्या आधारे. मित्रांनो, समानीकरणाच्या विषयावरती एक रुपया प्राथमिक शिक्षकांचा न घेता आपण सलग 2 वेळा हायकोर्टामध्ये आपण लढलो. प्रशासकीय बदल्याला आपण 2 वर्ष बदल्या. पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाच्या माध्यमातून लांबवल्या. जरा तुम्ही मराठवाड्यामध्ये जा किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या अन्य जिल्ह्यांमध्ये जा, या सगळ्या जे विषय निर्माण झाले त्या त्या विषयांच्या नावावरती वकिलांच्या नावाखाली किती लोड झाले हे तुम्ही जवळच्या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो हे अनुभव घ्या. ड्रेस कोडचा विषय होता, तुम्ही आठवा, तो दिवस सामनाचा आग्रह करून लागला. त्या दिवशी जिल्हा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर काय संघर्ष झाला, त्या अनेक गोष्टी मित्रांनो. आणि म्हणून हे सरळ करत असताना ज्यावेळेला मेडिकल बिल प्रलंबित होती, तालुका निहाय आपण एका वेळी 15-15, 20-20 वर्षाची बिल त्यावेळेला करून घेतली. 2000 लोकांच्या एका वेळेला वरिष्ठ होत त्यांनी प्रस्ताव मंजूर करून घेतले. मला सांगायचंय की प्रश्न अनेक आहेत आणि म्हणून या प्रश्नाला उत्तर मित्रांनो महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ आहे आणि या संघटनेची बांधिलकी मानून आपण मित्रांनो पुढे गेलं पाहिजे. आता हे सगळं झालं. मी बरेच वेळा तुमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून ऐकतोय, आपण म्हणतो ना चोर तो चोर आणि सजोर, विकासनामा विकासनामा विकासनामा, पण ह्याचा विकासनामा तरी आपण खरा बघितलं पाहिजे. आणि माझी माणसं म्हणतात परिवर्तन पाहिजे, परिवर्तन पाहिजे, परिवर्तन पाहिजे. नेमका काय आहे विकासनामा आणि परिवर्तन? तुम्ही अनेक जागेत सांगितलं ते माझ्या तर तुम्हाला सांगतो डोक्यावरच सगळं गेलं. जागेत असं झालं, ठराव असा झाला, फोटो असे झाले, व्यापक असं झालं, व्याजदर 2 वेळा धरा प्रथम तळमळीनं सांगितलं सगळ्यांनी, बरस माझ्या वरून गेलं. मित्रांनो नीट लक्ष देऊन ऐका. आणि या आठवड्यामध्ये प्रश्नांची उत्तरं देऊन लागली ना, तर अजून सुद्धा स्वाभिमानी हा जो आपला परिवर्तन पेरला आहे, हा परिवर्तन पेरला आज या दिवशी आपण वेळ करू. पण सरकारामधले जे काही पॉईंट्स आहेत त्या पॉईंट्सवर तुम्ही खुले आमच्यावर येऊन चर्चा करा. तुम्ही म्हणता विकास झाला, विकास झाला, मागच्या 5 वर्षात तुम्ही सांगता त्यांच्यापेक्षा आम्ही कारभार चालवला, ते तुम्ही सांगू नका. परवा कोणतरी सभेमध्ये बारामतीचा चिंता घ्यायचा प्रयत्न केला, बारामतीचा म्हणजे सेक्रेटरी कुठे 4 लाख रुपये त्यांचा पगार घेतो, एमडी किती 4 लाख रुपये म्हणले ना, 6 लाख, 20 लाख रुपये म्हणजे 5 वर्षाचे का, बारामतीच्या सचिवाने 20 लाख रुपये घेतले. मी तर आता पुढे सभेला जाताना माझ्या बारामतीमध्ये मी सांगणार आहे, ह्याच्यामध्ये मी अजून पुढे 5 लाखवरून 25 लाख रुपये माझ्या सेक्रेटरी पगार देणार आहे. मित्रांनो तुम्ही मुद्द्याचं बोला, सीतावरून भारताची परीक्षा, तुम्ही कुठे इमारत घेतली नाही घेतली चुकीची बरोबर अमुक तमुक सगळं सोडून द्या. या संस्थांची निर्मिती जी झाली ना सावकार की पाशातून, सर्वसामान्य कर्मचारी सभासद हा मुक्त झाला पाहिजे, भयमुक्त झाला पाहिजे, या सावकार कीच्या या व्याजदरात सुटका व्हावी म्हणून या राज्य शासनानं हा सहकार आणि सहकाराच्या माध्यमातून या पतसंस्थांची निर्मिती झाली. मला फार काय कळत नाही, माझं एकच म्हणणं आहे की माझ्या सभासदांना सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे. मिळाली का पापडदांच्या माध्यमातून? तुझं सगळ्याचं वाचित आहे, नाही मिळाली. दुसरा विषय असं माझं म्हणणं आहे, तुम्ही जे कर्ज घेता ते कर्ज कमी दरानं मिळावं एवढीच अपेक्षा सर्वसामान्य सभासदांची असते. आणि त्याच्यावरती जो तुमचा लाभांश आहे तो लाभांश आम्हाला चांगला मिळावा, या दोनच अपेक्षा असतात. बाकी तुमच्या राजकारणामध्ये काही सभासदांना रस नाही, देणं नाही, घेणं नाही. अरे तुम्ही म्हणलात म्हणून तुम्हाला उदाहरण देतो. माझ्या 12 मध्ये व्याजदर 9% किती आहे, 31 मार्च 2021 चा व्याजदर 9%. तुमचा व्याजदर 10.5-11% तुम्ही आता कमी कमी करता आम्हाला 8% पर्यंत. मला तुम्ही मागच्या वर्षी तर एवढंच सांगा, तुम्ही कर्ज वाटले 35 कोटी रुपये, 34 कोटी 96 लाख, पुढे काहीतरी 20 लाख रुपये ते आकस्मित कर्ज आहे. मी आता राजा भाऊ म्हणून तो आकडे घेतले.
बस मी तुम्हाला मोहरंत बोलतच नाही या व्यवहारातून नेमके सभासद सोडून दिले मोहरंत मला ते आरोप करायचे नाही त्यांनी कर्ज घेतल्याने तो विषय सोडून द्या तुमचा विरोधकांचा मी थोडासा आहे कमी करतो कारण थोडासा कमी करतो ज्यांनी कर्ज घेतलंय तेवढे होत म्हणून 35 कोटी जर तुम्ही कर्ज घेतले वाटले सभासदांना अहो 12 मध्येच्या तुलनेमध्ये 2% 70 लाख रुपये एका वर्षामध्ये सभासदांचे जेवढे गेले ना बाकी काय सांगू नका मी 20 लाख रुपये कर्ज घेतलं 2% माझे 40,000 रुपये गेले ना माझ्या प्रपंचामध्ये अहो रुपयाची व्यवस्था तुम्ही जर गेला आता विशेषतः महिला मंडळ किती काटकसरे ना आपण जेरासचे रुपये 2 रुपये सुद्धा आपण त्याचा हिशोब शिवर पे लागतो सगळे केंद्र लोक मंडळीला माहिती शिक्षकाने का असू नये आमचा शिक्षक त्याला काय कुठे गैरमार्गाचं उत्पन्न नाही मग जेरासच्या प्रशासकीय कारणाच्या तुम्ही रुपये 2 रुपयाचा हिशोब ठेवता मी म्हणतो कारवा तुमचा कारवा समजा ठीक आहे पण आमचे 70 लाख रुपये आमचे काय 2% रे 1 वर्षाचे म्हणतोय मी त्याचं काय अजून तुम्ही आला त्याचा सोडून द्या तरी तुमचा 50 लाख रुपयाचं काय मग या 70 लाख रुपये तुम्ही गेले कुठं तुमचा कारभार चांगला आहे ना पण गेले कुठं हा विषय एवढा थांबत नाही नीट महिला मंडळी समजून घ्या तुम्हाला मी सोप्या भाषेमध्ये कारभार सांगतोय हा झाला कर्जाचा विषय काही कर्ज काढतात काही काढत नाही अरे लाभांश 12 मध्ये लाभांश किती दिला 12% लाभांश दिला किती दिला त्यावर्षी तुम्ही किती दिला 10% दिला 10% दिला म्हणजे तुम्ही 2% लाभांश कमी दिला 2 लाखाला प्रत्येक सभासदाचे 4,000 रुपये नवरा बायको असतील तर 8,000 रुपये मित्रांनो आपल्याला नाही वाटणार काय 4,000 असं नका वाटत 4,000 जेव्हा ही बेरीज होते ना मी शेअरचे मला आकडे बघितले 15 कोटीच्या जवळपास शेअर्स आहेत अरे तुमचे 2% 30 लाख रुपये गेले ना 30 लाख रुपये तुम्हाला कमी मिळाले 12 मध्ये तुलनेत कर्जाचा कर्ज तुम्ही व्याज जास्त घेतल्यामुळं 70 लाख रुपये 2% तुमचं 15 कोटी 2% कोणी साधेल 30 लाख रुपये झाले ना अरे 1 वर्षामध्ये तुमचा कारभार चांगला आम्हाला मानले मग 1 कोटी रुपये सभासदांचे आणून दे ना हवे बारे नाही ना तुम्ही याच्या फंदातच पडले का कुठला तुमचा जे जागा नामकरण करू पडले त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो आम्ही ऑनलाईन सभा असून 12 मध्येच काढलं म्हणून त्यांना 12 मध्ये सांगतोय सभा ऑनलाईन होती आम्ही 1,000 रुपये दिला भत्ता आम्ही भत्ता किती दिला 1,000 रुपये भत्ता दिला तुम्ही भत्ता किती दिला आता सभासद बोलले राहिलेले असते का तरी आमचं म्हणे कारभार चांगला आहे कारभार चांगला आहे थोडंच पडते तर सांगा तेव्हा पण सभासदांना निवडणुकीच्या अगोदर आणि जर ते म्हणत असतील भ्रष्टाचार केला नाही तर याचा अर्थ मित्रांनो त्यांना सहकारामाचा अनुभव नाही किंवा संस्था चालवता येत नाही आम्हाला तुम्हाला म्हणायचंच नाही भ्रष्टाचार केलाय तुम्ही भ्रष्टाचार केलाय तर म्हणा त्याचा आम्हाला कारवाई समजली नाही हे तरी म्हणा पण या दोन्ही मधलं एक काहीतरी मित्रांनो हे सगळं घडलेलं आहे आणि म्हणून हे जर असं चालू राहिलं तुम्हाला माहितीये का जुनी वाढ वाढील का आपल्याला आपल्या नेहमी वाढ वाढल्यानंतर जुने आपण जरी गावाकडची खेड्याकडची माणसं आहे आता हे राजेबाव होते पाचशे राजेबाची मोठी गाव होती त्यांची आमची 12 मिनिटात छोटी गाव आहे आमच्या गावाकडे मित्रांनो आपले वाढ वडील आंब्याचं झाड एखादं कुठेतरी बांधायला असत त्यांनी लावलेलं असतं त्यांची पुढची तिसरी पिढी
गाड़ी सुरू होती है, गाड़ी चलते तो पेपर वाला बेचारा पेपर विकायचा म्हणून धावत धावत
तो पेपर चिल्लर वाल्याकडे दिला, पेपर चिल्लर वाल्याकडे दिला, त्याने चिल्लर त्याला दिली, पेपर ह्याने घेतला आणि हा शांतपणाने पेपर वाचायला लागला. मग त्याला विचारलं की बाबा हे तू असं काय केलं, तू 10 मिनिटं आवाजा करायला तो पेपर घेतलास. म्हणला 2 रुपयाच्या पेपर मधला 1 रुपया माझा खोटा होता आणि मी जर आधी पर्यंत दिला असतं, त्यांनी बघितला असता आणि मला पेपर दिला, म्हणून मी गाडी सुरू होताना शेवटच्या गडबडीमध्ये त्याला 2 रुपये दिले आणि तो पेपर घेतला आणि तो पेपर वाचायला लागला. म्हणजे माणसं जी असतात ना बुद्धिभेद करणारी माणसं, ती शेवटच्या टप्प्यामध्ये मित्रांनो बुद्धिभेद करतात. मग तुमच्यामध्ये प्रकाश सुरू होईल, स्वाभिमानी समितीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं जाईल. मित्रांनो आज आपण जिंकलेलो आहोत, चुकीच्या गोष्टीला आपण मित्रांनो सभासदा मित्र अजिबात बळी पडायचं नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो, निवडून येणारे येतील ते तुमचं लोकमत ठरवणार आहे, पण गंभीर बाब याची अशी आहे की आपण कॉम्प्रोमाइज करायचं, कोणतरी आपल्याला येऊन सांगायचं तुम्ही आज जीवाचं रान करून आज महिनाभर फिरताय आणि मग शेवटच्या दिवशी कोणतरी येऊन तुम्हाला सांगायचं विचार मत इकडे द्या, तुमच्या स्पष्ट ठरवून सांगा आम्ही तुमचा आदर राखतो. याचा अर्थ असा नाही की तुम्ही आम्हाला चुकीचं सांगायचं, म्हणून बेईमान मित्रांनो करायचे नाही. पुरंदरचा इतिहास असा आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी लढावं कसं हे शिकवलं, पण निष्ठेसाठी आणि विचारासाठी मनावर कसं हे छत्रपती शिवरत्न शंभूराजांनी आपल्याला शिकवलंय. आणि म्हणून शिवशंभूच्या भूमीमध्ये आपण सगळे मावले आहोत. आपण बेईमानाचा ठपका कोणासाठी आपल्या आपल्या कपाळावरती पाडून घ्यायचा नाही. म्हणून तुम्हाला सभासदांना मला माझी एक विनंती आहे की कोणीही तुमच्यापाशी येऊ येतं तिथल्या इथलं समोर वाचलेला कोणी येऊ, पॅनल टू पॅनल 15 ते 15 एक शिर आपल्या पुढे हा फटका झाला आपल्या सगळ्या कष्टावरती पाणी पडेल आणि कायम स्वरूपी मित्रांना आपल्याला तगारा किंवा ह्याने हे केलं त्याने ते केलं. आणि म्हणून या ज्या बनवाबंदीमध्ये मित्रांनो तुम्हाला तुमच्या गोष्टीचा शेवट तुम्हाला सांगायचा आहे. पेपर त्यांनी 2-4 बातम्या वाचल्या आणि मग तो राहिला हसायला. मग त्याला विचारलं की काय झालं का असतोय, म्हणजे मी त्याला रुपया खोटा दिला पण त्याने मला पेपर निकालता दिला. या भोळामध्ये ना आपण जर आपली व्हा काय काय करायला जात, विशेषतः मला संचालकांना पण सक्त ताकीद द्यायची, खोटा रुपया कुठे काहीची गडबडी करायला जात, तर बाबांनो विनाकारण आपल्या हातात आलेला खेळ जमावून बसाल आणि मग चुकीची कॉमेंट करू नका आणि लीड न कोणी येऊच नका. लीड नाही येतो तुला 15 ते 15 दे आणि स्वतः होती. आता जे गेलं ग्रामपंचायत राजकारण, आता लोक फारशी हरे झाले, तुम्ही तुमच्या कष्टावर लिहून मिळाला तरी माणसं मला ह्यानी काहीतरी झोल केला. त्याला त्या बरोबर चाला, विजय आपला आहे मित्रांनो. विजयाचे शिल्पकारही आपण आहोत, पराभवाचे धनीही आपण आहोत, सगळे करणारे आपणच आहोत. म्हणून मला या प्रवकांना विशेषतः सांगायचंय की सगळे करणार उद्या 19 तारखेचा निकाल काय आहे ते तुम्ही सगळे ठरवणार आहे. काय करायचंय तुम्ही ठरवायचंय. तुम्हाला अजून 1 मिनिटाला तुम्हाला मी किस्सा सांगतो. एक आपला वर्कर होता कंपनीमध्ये, तो दुपारचा भाव वाढला, काय तयार म्हणले काय खिचडी म्हणला दिली म्हणला, दुसऱ्या दिवशी पुन्हा खिचडी, काय वैतागा आहे खिचडी खाऊन रोज मला खिचडी, पुन्हा 2 दिवसांनी पुन्हा तो झाला म्हणला, काय आता मला जिंदगीच माझी हराम झाली म्हणला रोज खिचडी. म्हणून त्याला त्याच्या जोडीदारांनी विचारलं, अरे तू हित सांगण्यापेक्षा तू तुझ्या घरी जाऊन तुझ्या बायकोला सांग की मला खिचडी आवडत नाही, दुसरं काहीतरी बनवून द्या. तो काय आवडला माहिती आहे का तू नितीन, तो म्हणला तुला काय सांगायचं म्हणला, मला बायकोच नाही लग्नच माझं झालेलं नाही आणि मग स्वयंपाक कोण करतो म्हणला मीच माझ्या हाताने करतो. तो असं मला खिचडी म्हणून दुसरं काही करायलाच येत नाही.
म्हणून आपली खिचडी आपल्या हाताने आपण करून घ्यायची का हे सर्व प्रमुख मंडळी ठरवा. सर्वसामान्य सभासदांचे आणि सर्वसामान्य सभासदांनी सुद्धा मित्रांनो एवढी जर आपण मित्रांनो जर पत्ते पाळली तर निश्चितपणाने उद्याच्या 19 तारखेचा आपला जो विजय आहे तो 100% विजय आपला पक्का आहे. सर्वांना उमेदवारी नाही देत आहे. आता नितीन पवार सारखा एवढा कार्यकर्ता आज बेस्ट गावामध्ये समजा प्रकाश होता आमचा आता केरळ होता. आता नितीन नेमाने नितीन सारखा